नवीन वर्ष गुरुवारी सुरू होतंय. हे फक्त योगायोग नाही भक्तांनो, हे स्वामींचं संकेत आहे. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी वेगळं आहे, कारण गुरुवार हा गुरुचा दिवस आहे. आणि गुरु जेव्हा सुरुवात करतो तेव्हा अर्धवट राहिलेलं आयुष्य पूर्णत्वाकडे जातं. ज्यांना वाटत होतं माझं काही होणारच नाही, त्यांच्यासाठीच हा गुरुवार आहे. दरवाजे जे बंद होते ते आता आवाज करून उघडतील. आता तुझं आयुष्य स्वामींच्या हातात आहे. फक्त एक गोष्ट कर, मन साफ ठेव आणि श्रद्धा घट्ट ठेव, कारण नवीन वर्ष गुरुवारी सुरू होतंय आणि गुरुवार कधी रिकामा जात नाही.